नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आज मी तुम्हाला मस्तपैकी भरलं वांगं करून दाखवणार आहे। अतिशय सोपं आहे, चटपटीत आहे। भरल्या वांग्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे। ही वांगी आहेत, साधारण 8 वांगी मी इथं घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून त्याचे असे मध्ये भाग करून घेतलेले आहेत। याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे। हा मसाला तयार करण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। खोबरं घेतलेलं आहे, 1 वाटी भाजून घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे भाजून सोलून घेतलेले आहेत, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे 1 चमचा, कोथिंबीर घेतलेली आहे। हे आपण सर्व वाटून घेणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत। मसाले घेतलेले आहेत, तिखट घेतलेलं आहे 4 ते 5 चमचे, गरम मसाला घेतलेला आहे, हळद, त्यानंतर धना पावडर आणि जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। फोडणीचे मसाले इथे मी घेतलेले आहेत, हिंग घेतलेला आहे, मोहरी, जिरे, कढीपत्ता, ओली मिरची, तमालपत्र आणि कसुरी मेथी घेतलेली आहे। आता आपण मसाला तयार करून घेऊया। मसाल्यासाठी मी इथे शेंगदाणे, खोबरं, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि जिरं हे सर्व मिक्सरमध्ये छान मसाला करून घेणार आहे। कांदा आणि टोमॅटो आपण फोडणीसाठी वापरणार आहोत। कांदा मी एक छोटा मध्यम आकाराचा घेतलेला आहे बारीक चिरून, आणि टोमॅटो मध्यम आकाराचा चिरून घेतलेला आहे। हे आता मी वाटून घेते। अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे। या वाटलेल्या मसाल्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले मिक्स करून घेऊया। हे सर्व मसाले मी याच्यामध्ये मिक्स करून घेते। हा मसाला आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊया। या मसाल्यामध्ये धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा अशा प्रकारे मी वापरलेली आहे। मसाला भरून झालेला आहे आणि आता आपण भरली वांगी कशी करायची ते बघूया। 3 टेबलस्पून गोडं तेल मी इथं तापवलेलं आहे। याच्यामध्ये आपण फोडणीचे मसाले घालून घेऊया। कढीपत्ता, आपापल्या आवडीनुसार कढीपत्ता, मिरची हे सर्व वापरायचं आहे। तमालपत्र मी एकच घातलेलं आहे। याच्यामध्ये आता आपण जिरे 1 चमचा, मोहरी 1 चमचा आणि हिंग अर्धा चमचा वापरलेला आहे, आणि कसुरी मेथी जी आहे ती आपण नंतर वापरणार आहोत। कसुरी मेथी मी इथे 1 चमचा घेतलेली आहे। फोडणीचे मसाले परतून झाले की याच्यामध्ये आपण वांग्यामध्ये जो मसाला भरून नंतर जो उरलेला मसाला आहे तो आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत। अतिशय टेस्टी असं हे मसाला वांगं म्हणू शकता किंवा भरलेला वांगं म्हणू शकता। खूप मस्त चमचमीत असं आहे। कांदा आणि टोमॅटो आधी घालून घेऊया आपण याच्यामध्ये, आणि हा कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। कांदा टोमॅटो आता चांगला मऊ होत आलेला आहे। यामध्ये आता आपण हा जो उरलेला मसाला आहे तो घालून घेऊया आणि परतून घेणार आहोत, आणि थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, त्यामुळे सर्व मसाला छान मिळून येईल। अगदी थोडं मी पाणी घातलेलं आहे। यामध्ये आता आपण कसुरी मेथी घालून घेणार आहोत। कसुरी मेथी घालून घेऊया। या वांगी मसाल्याला थोडं तेल जास्तच लागतं, कारण त्यामुळे मसाल्याची टेस्ट छान होते, अजून वाढते। मसाला परतून घेऊया छान, आणि याच्यामध्ये आता आपण जी वांगी भरून घेतलेली आहेत ती घालून घेणार आहोत। तुम्ही या वांगी मसाल्यासाठी कुठलीही वांगी वापरू शकता। वांगीसुद्धा 2-3 प्रकारची मिळतात। प्रत्येक वांग्याला खूप वेगळी टेस्ट असते। अगदी थोडं मी पाणी घातलेलं आहे सर्व मसाला मिळून येण्यासाठी। छान मिक्स करून घेऊया।
हा वांगी मसाला किंवा भरली वांगी अशा प्रकारची जी खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येतात, खूप वेगवेगळी टेस्ट त्या मसाल्यांना असते. याच्यामध्ये आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावरती आपण पाणी घालणार आहोत आणि एक 5 ते 7 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. बघूया आणि आपण आता ही परतून घेऊया. खालच्या बाजूने ती शिजलेली आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने शिजवून घेणार आहोत. सर्व वांगी अशा प्रकारे आपण परतून घेणार आहोत आणि पुन्हा झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. आपला भरला वांगी मसाला तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूने शिजलेला आहे. वांगी छान शिजलेली आहेत. खूप छान मस्त टेस्टी असा वांगी मसाला नक्की करून बघा. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.